हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. बालकवींची ही निसर्ग कविता आज अगदी आपसूकपणे आठवली. सृष्टीमध्ये इतके छान बदल झालेत कारण पावसाळा सुरू झाला. सगळी सृष्टी नाविन्याने सजलेली आहे, प्रफुल्लित झालेली आहे, प्रसन्न झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये सुद्धा एक प्रसन्नतेची छटा आपसूकपणे निर्माण होतं. निसर्गाचं आणि मनाचं हे एक असं अतूट नातं असतं. निसर्गात बदल झाले की आपल्या मनामध्ये अगदी नकळत बदल होतात. उन्हाळ्यामध्ये उदास आणि निराशवादी झालेलं मन हिवाळ्यामध्ये आशावादी होतं. त्याला भविष्याची, काहीतरी चांगलं होण्याची आस लागते. तर पावसाळ्यामध्ये हे मन प्रसन्न होतं, प्रफुल्लित होतं. सृष्टीतली हिरवळ आपोआप त्याच्या मनावर एक हिरवी छटा निर्माण करते. स्वतःला स्वतःची ओळख निर्माण करणारा हा ऋतू कधी बिरबिरत्या पक्षासारखं आकाशात उडणारं मन तयार करतो, तर कधी पाना फुलात आपलं मन घेऊन जातो. अगदी याच अर्थाची मंगेश पाडगावकरांची खूप छान कविता आहे. अगदी छोटी, साधी, सोपी कविता आहे, पण आपल्या मनाला ती कधी आकाशात घेऊन जाते, पक्षी बनवते, तर कधी पाना फुलात आपलं मन बहरत जातं. कविता अशी आहे. मी झुळझुळणारा वारा, मी झुळझुळणारा वारा, मी सुंदर मोर पिसारा. मी झुळझुळणारा वारा, मी सुंदर मोर पिसारा. निळ्या निळ्या या आकाशातील तारा लुकलुकणारा. मी झुळझुळणारा वारा. मी पारिजात फुलणारा, मी पारिजात फुलणारा, मी सुगंध अन झुलणारा. मी पारिजात फुलणारा, मी सुगंध अन झुलणारा. ऊन कोवळे झेलित झेलित पक्षी भिरभिरणारा. मी पारिजात फुलणारा. मी पाऊस कोसळणारा, मी पाऊस कोसळणारा, मी डोंगर अन न्हाणारा. मी पाऊस कोसळणारा, मी डोंगर अन न्हाणारा. झरा चिमुकला आनंदाने गात गात जाणारा. मी पाऊस कोसळणार. खरंच निसर्गातल्या या बदलाने आपल्या मनामध्ये किती छोटे छोटे आणि छान बदल होतात. मला तरी असंच जाणवतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.